मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी एक व्हिडिओ आणला आहे की ज्यामध्ये आपण आपल्या दररोजच्या जीवनामध्ये पाहू शकतो पेट्रोलचे दर खूपच वाढलेले आहेत आणि सर्वसामान्य माणसाला व शेतकरी मजूर वर्गाला पेट्रोल परवडेनासा झाले आणि त्यासाठी आपण दुसरा पर्याय म्हणून काय वापरू शकतो आपल्या गाडीला किंवा आपण काय करू शकतो की जेणेकरून आपल्याला आपल्या इंधन खर्चात बचत होईल किंवा आपल्याला परवडेल असं आपण काय करू शकतो. तर मी आज तुम्हाला दाखवत आहे माझी स्वतःची टू व्हीलर आहे जी की ती मी स्वतः पेट्रोल महाग झाल्यामुळे आपल्या LPG गॅसवरती केलेली आहे आणि ती खूप चांगल्या पद्धतीने गॅसवर चालते, कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. तर मी तुम्हाला आज दाखवत आहे ही जी माझ्या गाडीची डिक्की आहे त्याच्यामध्ये मी गॅस बसवलेला आहे, गॅसची टाकी बसवलेली आहे. तुम्हाला उघडून दाखवत आहे. इथे तुम्ही पाहू शकता 3 किलोची गॅसची टाकी असते, ही अशी डिकीमध्ये फिट होते. हे जे पाहू शकता हे गॅस किट आहे, हे त्याचा रेग्युलेटर आहे, हे ऑन ऑफ होतं, हे ऑफ झालं. तुम्ही पाहू शकता हे आपण ऑफ करू शकतो, ऑन करू शकतो. आणि हे जो नट दिसतोय तो आपल्याला गॅस भरताना उपयोग येतो, याच्यामधला एअर काढण्यासाठी टाकीमधला. पण ज्यावेळेस गॅस भरतो याच्यामध्ये टाकी आपल्या घरगुती LPG सिलेंडरमधला, त्यावेळेस हा एअर काढण्यासाठी आपल्याला उपयोग येतो. या अशा पद्धतीने आपण आपल्या डिक्कीमध्ये फिट बसते, कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही आणि कोणाला कळतसुद्धा नाही की आपली गाडी गॅसवरती आहे. हे असे फिट होते आणि 1 किलो गॅसमध्ये जर आपली गाडी चांगल्या पद्धतीने पहिले 60 किंवा 70चं जर ॲव्हरेज देणारी असेल तर ती 1 किलोमध्ये 100 किलोमीटर ॲव्हरेज द्यायला लागते. तुम्ही माझ्या गाडीचं तुम्हाला मीटर दाखवतो, मी गॅस भरलेला 175 किलोमीटर झाले गॅस भरून, तरीसुद्धा अजून गॅस त्याच्यामध्ये बराचसा शिल्लक आहे. अजून 100 किलोमीटर तर आरामात गाडी जाईल. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला मी सगळं दाखवत आहे. हे पेट्रोलचा कॉक पूर्णपणे ऑफ आहे. पेट्रोलला मी इथे प्लॅस्टिक लावून कॉक पूर्णपणे, जरी कोणी कॉक कदाचित माझ्या नकळत फिरवला तरी पेट्रोल जाऊ नये म्हणून पूर्ण प्लॅस्टिक लावून बंद केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि जो आपला गॅसचा पाईप आहे तो इथे रेग्युलेटरला बायपास करून जोडलेला आहे आतमध्ये. ते दिसायला थोडा प्रॉब्लेम करेल, अंधार आहे त्याच्यामुळे. तिथे गॅसचा पाईप जोडलेला आहे, रेग्युलेटरला बायपास करून पुढे डायरेक्ट जोडलेला आहे. इथे तुम्ही पेट्रोल पूर्णपणे ऑफ, तुम्हाला ऑफ दिसेल कॉक, तरीसुद्धा तुम्हाला मी दाखवतो आहे. हे गाडी ऑन आहे, याच्यावरती चालू करून तुम्ही पाहू शकता गॅसवरती पूर्णपणे कुठल्याही प्रकारची अडचण वगैरे काही येत नाही. फक्त ज्यावेळेस भरायचं त्यावेळेस थोडंसं घरापासून थोडंसं बंद खोलीत न भरता आपल्या मोकळ्या हवेमध्ये गॅस भरायचा आहे. तुम्ही पाहू शकता कॉक बंद असताना सुद्धा गाडी चालू होते आणि पूर्णपणे गॅसवर आहे. आणि 1 किलोमीटरला आपले कमीत कमी ₹1.30 ते कमीत कमी ₹1 ते ₹1.30 1 किलोमीटरला आपली बचत होती. जर आपण समजा एका महिन्यामध्ये 1000 किलोमीटर प्रवास करत असू तर आपले ₹1300 आपले एका महिन्याला वाचतील. आणि जर त्याच्यापेक्षा जास्त प्रवास करत असू 2000-3000 किलोमीटर तर 3000, 2000, ₹3000 आपले दर महिन्याला वाचतील. आणि तेच पैसे आपण गाडीच्या दुसऱ्या मेंटेनन्ससाठी आपण वापरू शकतो, जसं की सर्व्हिसिंग आहे, टायर आहे, गाडीचे पार्ट्स आहेत. हे पैसे आपण गाडीला मेंटेनन्ससाठी वापरू शकतो आणि त्यातून आपली बचत चांगल्या प्रकारे होऊ शकते आणि गाडीला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. गाडी गॅस संपल्यावरती पेट्रोलवर आपण लगेच चालू करू शकतो. पेट्रोलचा कॉक चालू केला आणि गाडीचा एअर मोकळा केला की गाडी पहिल्या पद्धतीने पहिली जशी आपली होती तशी स्टार्ट होते. आणि आपण नंतर घरी गेल्यानंतर परत गॅसवरती आपण ती टाकी गॅस रिफिल केल्यानंतर गॅसवरती पण चालू शकतो. त्यामुळे 2 in 1 होती आणि एकदम फायदेशीर आहे.
तर तुम्हाला जर नक्की हे आवडलं असेल तर तुम्ही लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा असे चांगले चांगले टिप्ससाठी. आणि तुम्ही लोकल घरगुती असा बनवण्याचा प्रयत्न करू नका. हे चांगल्या एखाद्या फिटरकडून, त्यातल्या ज्या तज्ज्ञ माणसाकडून हे बनवून घ्या आणि वापरायला काहीच अडचण नाही. हे आपल्याला लगे बनवता येणार नाही कोणाला पाहून. हे तुम्ही एखाद्या चांगल्या फिटरकडून बनवून घ्या आणि वापरा. आपली बचत नक्कीच होईल आणि आपल्याला पण ते जाणवेल आणि आपला फायदा होईल. असेच फायदेशीर व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुम्ही पाहू शकता की हे गॅस भरण्यासाठी अशा प्रकारचा 2 रेग्युलेटर असलेला पाईप येतो. त्याद्वारे आपण आपल्या घरगुती गॅस टाकीमधला गॅस गाडीच्या 3 किलोच्या टाकीमध्ये सहजरित्या भरू शकतो. कुठलीही अडचण येत नाही. दोन्हीकडे 2 रेग्युलेटर जोडले आणि ऑन केले की तो गॅस सहज भरला जातो. कुठल्या प्रकारची अडचण येत नाही.